श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोजी हिरंबा. सकाळ दैतू प्रारंभा. आठवणी तुझी स्वरूप शोभा. वंदन भावे करी तसे. नमन माझे हंसवाहिनी वाघवर्दे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी. भावार्थ काणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या. प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया. जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना. सकळ श्रोतया साधूजना. नमन माझे साष्टांगी. ग्रंथ एका प्रार्थना शतक. महादोषांसी दाहक. तोषूनिया वैकुंठ नायक. मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा. दयासागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश गहना. करितो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले. पितया परित्वा सांभाळिले. सकळ संकटापासून रक्षिले. पूर्ण दिले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे. तरी जग हे सृजील आगवे. जनक जननी पण स्वभावे. सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी. भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी. भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना. कृपाळुवा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना. अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी. आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी. अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी. भेदोनी गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी. आपुल्या ब्रीदासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध. माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद. माय बाप मज लागी. उडादा माझी काळे गोरे. काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षाची फळे. मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृतुता. कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता. कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी. परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी. करणे तुझ उचित. समर्थाची ये घरीचे श्वान. त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन. हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी. आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझे ब्रीदावळी. कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी. आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी. काय तुझला पय आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता. देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता. कोठोणी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती. अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीवर्यांच्या बैसल्या पंक्ती. तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा. आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा. करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी. तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केली या झणी. मज हातींचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ. तेने अंतरी होतेसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ. अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार. तेने सोडिला नाही पडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर. त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाळाहळा. तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा. भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी. वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतित दुराचारी. अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी. कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी. द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर. अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर. व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर. हे शरीर त्यांचे भिडार. काम कल्पनेसी थार. दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतीची लेखणी. समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी. तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा. परी तू पतित पावन शांग धरा. तुवा अंगीकार केली या गदाधरा. कोण दोष गुण गणिल. नीच रतली रायासी. तीसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी. पूर्वस्थिती मग कैची. गावींचे होते लिंड वोहळ. गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ. तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी मंगळ. परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनी आकुळ. मग काय विचारावे. जाणता असता अपराधी नर. तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर. धाव पावरे गोविंदा. हाती घेऊनी या गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा. सच्चिदानंद श्रीहरी. तुझी या नामाची अपरिमित शक्ती. तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती. बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन. तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण. संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमळापती. तुझे नामी राहो माझी मती.
हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे, ती मी अल्पमती सप्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्वारा जगदीशा. कृष्णा विष्णु ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विक सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्री वत्सलांचनधरा, भयकृत भय नाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुर मुरु दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्र मूर्ते. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळ मूर्ते. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरूपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आमा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देविदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती. आपले आपण श्रीपती, वाचे हाती बोलवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रुती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटी सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळा चिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वर्त्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, करदई स्तंभा चिये परी. गुडघे मांडिया जाणू स्थळ, कटितिटी किंकिणी विशाळ. खालते विश्वोत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटिवर्ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्यते चिये परी. हृदयी श्री वत्सलांचन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावरुते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रा पारिस्तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पला चिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ, हनवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनींचे तेज एकवटले, बर्वेपणा शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाक्ती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झळमळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेटी देखिला. ऐसा तू देवादिदेव, गुणातीत वासुदेव. माझी या भक्तीस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सूक्ते करूनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवित, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करुणी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वर प्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्वारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्त वक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगतपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार. हेची मागणे साचार,
वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी याचे व्हावे धन. पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देवनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पुत्र सेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्ठाची पीडा हरण, तत्काळ की जय गोविंदा. क्षय पस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग. योगाभ्यासी यासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन. एवढा मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिघले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयंसी. ग्रंथी धरुनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस. त्याला मी जगदीश, क्षण एकन विसंबे. इच्छा धरुनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस. कन्यार्थीयाने क्षणमास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय पस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठणे करोनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपा करोनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कंठा, सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तांसी, मोह पानावे धेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालीसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषिनी वैकुंठ नायक. वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकाळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनीनं धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकाळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरीवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देह भावासी नुरेठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवोनी भाव, वर प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.